आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सर्वसामान्यांच्या खिशाला पुन्हा एकदा कात्री लागली। देशात घरगुती LPG गॅस सिलेंडरच्या दरांमध्ये पुन्हा एकदा मोठी वाढ करण्यात आली आहे। नेहमी वापरल्या जाणाऱ्या 14.2 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरची किंमत आता 29 रुपयांनी वाढली आहे। हे नवीन दर 7 जूनपासून देशभरात लागू झाले आहेत। या दरवाढीमुळे देशाची राजधानी दिल्लीमध्ये आता घरगुती गॅस सिलेंडर 913 रुपयांऐवजी 942 रुपयांना मिळणार आहे। विशेष म्हणजे गेल्या 3 महिन्यातील ही दुसरी दरवाढ आहे। यापूर्वी मार्च महिन्यात गॅसचे दर वाढले होते। सिंधुदुर्ग जिल्ह्यात 926 रुपये असणारा सिलेंडर आता 955 रुपये झाला आहे। जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या आणि गॅसच्या किमती सतत वाढत असल्यानं सरकारी कंपन्यांवर ताण पडत आहे। याच कारणामुळे केवळ LPG सिलेंडरच नाही तर पेट्रोल, डिझेल आणि CNGचे दरही गगनाला भिडले आहेत।